અને સીમા પુરાણ ચાલુ છે. બરોબર છે. પણ ભગવાન ડાયરેક્ટ જાણવું કઈ છે અર્ಥ નાગેશ્વરી રૂપ હતા એની ઓન લાગતી હોતા છે. આલા કઈ છે દોઈ ભાઈ લડેલા. હા દોઈ ભાઈ લડશે સાથ ભગવાન કઈ છે ઉનાર દેવ લોકો અલ્લોલ કલ્લોલ વેગો પણ એ દોઈ લડાઈ કુ થમાડા વારે દેવ લોકો જાતા નો જાન છડાવ તો લડાઈ છડે ની. હા ના ભગવાન ને શિવ નામ મંત્ર દીને શિવ ભગવાન કૈલાસ રે પર હું ભગવાન કઈ છે ગણ લોકો મેલો તો લડાઈ થમે તૈયાર છે ની. વાહ લડે લાગે રે દોઈ ભાઈ ભગવાન स्वतः भगवान कई छे येता तो तुम्हें निकला वो सारी धरती अलोल कलोल वेगी छे देव को हम तोंदरी वेगी रे भगवान के तमिलनाडु देव को याद की मेरा भगवान कई आज तमेरो रूप ले लेता है ना अजुता न खबर रे अरे आकाशेन है धरती इतनी आकाशेन लागो तना भगवान तो विचित्र वेगे हम इन काई वाके हम तुम्हारा भगवान छे देखा के तो देखा के तो मुंडो दिगारो माती पण दोय भाई भगवान शिव स्तंभ रूपेर माई छपण मन ओळखा को बे अकू ओळखा रे देवा पर आकाशवाणी की भगवान आकाशवाणी रूपेन को तम्मन ओळखे सर तो तम तो लडराचो कलागो तम आता मोटो तू मोटो केरो चिपण मारे घुणे ते को कलागो कुण काय मारा स्तंभेराव काही त मार हेत काही चोर पादा मस्त कुण देख छ ओनला दिने दिने ओनच मोटो करूचू ओन मोटो करूचू चेर पच मन ओळख मारे पादा उदार भगवान कैसे एक कैसे विष्णु गो उदार एक कैसे एक बड़ा रूप ले ले थारी ब्रह्मा भगवान ऊपर एगो हंस रूप ले ताई ब्रह्मा भगवान ऊपर गो बड़ा रूप ले ताई विष्णु भगवान हेड गो सारी पाता दिटो तो और मुकुट लाबो कोनी भगवान आता मन काईच कोनी लाबो भगवान के ताई मन शरण गत होएगो शिव भगवान के बेटो हेरो छे एवढी ब्रह्मा भगवान कैसे ऊपर जाता सारी मुकुट धुंडू तो कितनी बड़ो बड़ी ना लास्ट मन मौज के ताई एक कैसे गौ माता लायो एक केतकी लायो अरे वाह ये तो कैसे केतकी लायो एक गंगे कैसे गौ माता ला ताई तमको साक्षी बोलो ये ब्रह्मा भगवान मुकुट देखे छे ये ना हमारे वासु
शिवेन केलीच पण शिव केरोच जो कलावणीवर वात मारण कला तू साक्षी दितार मूडो पंदवे पण वर मूडो चालू लबाडी पण पिचडी काल केरीच नवा पिचडी पूजा छ एवढी काहीच केचकी फुलन काहीच वर साक्षी कला पूजायच मला तारो पूजा दवारो फूल केनी कोणी चढी तारो फूल केनी कोणी चढी तू कला हे तर खयार बंडी मत मोतीराम भेटपूर राठोड समाजसेवक 50 रुपये लाईन लेवल 500 रुपये लाईन लेवल काय माइनी लेवल धन्यवाद हमार भावी उंच पर मैं 500 द्या तू का कोण धन्यवाद करते हो मोतीराम भेटपूर राठोड महबूल वरती 51 रुपया मयूरी 11 वरती 501 रुपया नाव धन्यवाद मयूरी 11 अनिल विठ्ठल राठोड अणकेरी एक तांडरी काय सो नक्की उठायचं एक पंधराचं वर 100 लेटरचं आम्ही काय घालायचं हा धन्यवाद सर आवडी केलं कोण घालायचं काय करू आवडी का धन्यवाद सर हा धन्यवाद गोमाता शाप देनाको एवढी काहीच केचकिन देनाको जो तो खुशी देन फुलचड पण जो तू खाया बंदलीस शिव करायचं काही बाई हनु करत येनी पण मार शिवलिंगाला पूजा कर ध्यानाला बरोबर पडावले बरोबर सर अनु काय छेनी पण होणे तो बिचारी आमेलो होतो एक पगड्या पडावले तमासम तपच एक शास्त्र छे भियार एक तांडरी मार्टिन छोड़ देन डगरदाव काय तांडरी गलती छे काय मार्टिन गलती के 20 रुपया दिनोस बा कारवार काय घाचे जे साला एक तांडरी मार्टिन छोड़ देन डगरदाव तो काही माटीर गतीचं काय बाई म्हण काय कसे जाऊ तुझू वारा वारा केर गतीचं
₹200 दिलं हा पण मातीर गलतीचं बाहेर काही गलती छे नाही. हा हा हो ना मालक हा मातीर गलती छ हो धन्यवाद पापा देव कोणती पिसा नाम काय पापा मयूर मारे पापा रे नामाचं मयूर इकत यायचं सदाशिव केराचं केलं खेचकेन गौ माता करे तमेन करी भांडवल पण कसे फालतालो दोई बार बिछेन पडरे चोक लागो लेकिन गिनाने बोध देव भगवान एकलो दीर गुण निजे रुपेर माई छु पण वन स्तंभ रुपेर माई जी काहीच खोज कोणती वेंडे तमे मार सतवाक्य को तुम्ही गिनाने बोध आनु को तो मार गांडेर तपस करो कना उधर बर भगवान काहीच 10,000 वर्ष तपस की दो 10,000 तपस की दो तोही हे सृष्टी चाली भोवी चालू बदनेरमाई शांतीबाई येलेली तांडा कोरुडी ती ₹100 आपण गोपाल बिया बळगेरी सोरा उभी आम्हाला होतात गोपाल बिया सोरा आम्हाला तो मारो घा खुशी आहे विधान घेऊन ₹200 हा धन्यवाद आज ब्रह्मदेव 10,000 वर्ष तपस करवायचं होती काही चालू याची ध्यान शिवर करवायचं आणि शिव भगवान काही केवळ सांग भजन चालवायचं मार भजनात समाप्त करवायचं आता बेटा जब देर नाड़ी नाड़ी पुराण लगा रहे थे वो पुराने वो बोल रहे थे वो खुदे नहीं मालूम चाहिए अब बेटा जब पब्लिक देख रही तो 4 पब्लिक देखे दिखाई नहीं तू जीतो सीता बन जाओ वो राम बना धनी बना लड़ाई मारता संसारे नाम चले काम करो नर नारी बन भजन बोलो के मशहूर का भजन बोलो हा नाम काय राजू राठोड ही चालेल ही निवासराव राजू राठोड साहेब आज हा वो नर मन्यारी हलकट कटवा लागलो ना खुर्ची एक मार्गे लगा महानारी रूप बणा चुरे बिना मोतीर छोरा
हॅलो सुरेश नाडर 300 सुरेश नाडर सुरेश नाडर नाडर केन कंतिनो आदर धन्यवाद हमारे भाई ಒಂದು ಧನ್ಯವಾದ ಕರ್ತೇವೆ ಹೊತ್ತು ಹೊಣೆಯಿರ್ತಾವ आज बिना बाहिर रूपमा ल्याउनु पुरे बिना छोरा छोरा जनु छिटो आग चाहिँ बाइक खेलेवाच पडी माथिको आग खेलेवाच पनि बाइक कतिवा चान्स चलेछ मार भजन तर नै आज मजाती निर्णय निरानाको छ एरमा मेरो मोटो चाहिँ न्यारी मोट चाहिँ यो पेकेट छ अरे हा धन्यवाद धन्यवाद करतो आज ते मार भजन समोर गोशाला महाराज की